नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला बोरांची चटणी बनवून दाखवणार आहे आणि झटपट रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। अशा पद्धतीत बघा बोर आहे ती तुमच्याकडे जर देशी बोरं भेटली तर केली तरी चालेल, पण ही पण आंबट गोड आहे ती, जशी आपली गावची बोर असतात ना अशा पद्धतीचीच ही बोरं आहेत। तुम्ही कोणती पण घेतली तर चालेल, पण ते दुसरी बोरं असतात ना जाडवाली मोठीवाली ते घेऊ नका, त्याची एवढी चव लागणार नाही, कारण हे आपल्याला आंबट गोड बोर पाहिजे ते। तर आता मी ह्याची देठं आणि बी काढून घेते। बोरांचं बी काढून घेतलंय बघा, बी आणि देठं। तर अशा पद्धतीत आहे। खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बघा 2 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 कढीपत्ता, 10 ते 12 पुदिन्याची पानं, 3 पाकळ्या लसूण आणि ही 20 ते 25 बोरं आहेत। बघायचं बी काढलेलं आहे, स्वच्छ धुयाचं आणि बी काढून घ्यायचं। आता हे पहिलं आपण कुटून घेऊया आणि आपल्याला एकदम जास्त असं बारीक कुटायचं नाहीये, थोडंसं दरदर असलं पाहिजे। अशा पद्धतीने बघा कुटून घेतलेलं। आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचे, तर ह्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला साखर टाकायची, कारण हे जे कच्ची बोरं असतात ना आंबट गोड पण असतात आणि तुरट पण असतात। तर अर्धा चमचा बरोबर मी साखर टाकलेली आहे। आता ही पण थोडंसं हलकंसं मी कुटून घेते। तुमच्याकडे जर साखर पावडर जर असेल का नाही तरी ती जरी टाकली तरी चालेल, म्हणजे पिठी साखर जरी तुम्ही टाकली तरी चालेल, नाही तर गूळ टाकला तरी चालेल, पण साखर टाका, जर साखरेची चव थोडीशी ह्याच्यामध्ये वेगळी येते ना। आपल्याला काय अर्धा चमचा टाकायचे। साखर टाकल्यानंतर कुटून घेतलेले आता हे मी काढते एका वाटीमध्ये, काढून घेतले बघा। तर अशा पद्धतीत झालेलं आहे। तर हे पण नाही असं पण तुम्ही खाऊ शकता बरं का, छान लागतं, चवीला एक नंबर लागतं। हे जे आपण थोडीशी अजून चव वाढवावी त्यासाठी आपल्याला काय पाहिजे बघा, कांद्याची पात घेतलेली आहे बारीक कापून, एक मुठभर आहे, एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आणि कोथिंबीर घेतलेली ही ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया। आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे, जर तुम्ही कुटताना जरी मीठ टाकलं ना मोठं मीठ असेल तरी चालेल। आता मी ह्याच्यावर बारकं मीठ टाकते, जर तुमच्याकडे मोठं नाही बारीक असेल तर बारीक बी टाकलं तरी पण चालतं। आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिरची पावडर टाकायची, एकदम थोडी, 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, त्या तिखटवाल्या आहेत त्या, तर तुम्ही बिन तिखटाच्या जरी टाकल्या ना तर वरून थोडीशी मिरची पावडर टाका। आता हे सगळं एकजीव झालं पाहिजे, असं चमच्यानं असं दाबून दाबून बघा सगळं चांगलं मिक्स करायचं। मिक्स करून घेतलेलं आहे, एक नंबर झालेले, चव तर एकदम वेगळी, अशी काहीतरी वेगळं तुम्ही खाल, करून बघा। रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।